हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे. ॲक्च्युली तिचं पार्लर आहे इथे, तर मी तिथे आली आहे. आज आमचा प्लॅन आहे काहीतरी बाहेर जायचं. क्लायमेट खूप मस्त आहे, पावसाचं आहे, छान आहे. तर आम्ही ठरवलं आज बॅकवॉटरला जाऊ असं. तर आता इथून ती आणि मी निघणार आहे बॅकवॉटरला जायला. तर आपण बघू आता तिची तयारी झाली आहे का नाही. तिची तयारी करायला जरा वेळ लागतो, तर तिची तयारी झाली की आपण लगेच तिथून निघू, बॅकवॉटरला जाऊ. तिथले तुम्हाला बॅकवॉटरचं दाखवते. तर ही माझी मैत्रीण काजल. झालं का? 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटात आम्ही निघूच. चला, तर मग आपण जाऊया आता बॅकवॉटरला. चलो, चला चला, तुम्ही पण चला. More carrots. Don't tear it. More carrots. Where's Garrett? Vegetables. Vegetables. Here I come from the west side. The left side. The right brain drives me insane. Don't lie, don't lie, don't lie to me. Don't fry, don't fry, don't fry your brain. More carrots. Don't tear it. More carrots. Where's Garrett? Vegetables. Vegetables. Here I come from the west side. The left side. The right brain drives me insane. असा पाऊस पडतोय आणि ही काजल गाडी चालून चालून थकली आहे.
अशी भेळ पण नेली होती तिथे खायला, कारण की तिथे काही मिळत नाही, दुकानं वगैरे काही नाही आहे तिथे. तर पाणी बॉटल भेळ जाताना खायचं घेऊन जायचं बरोबर. आणि आम्ही भेळ खात होतो. तर आम्हाला बघून हा कावळा पण आला तिथे. त्याला पण बिचाऱ्याला भूक लागली असेल, तर तो पण आमच्याबरोबर कंपनी द्यायला आला होता आम्हाला. Don't tear it. More carrots. Where's Garrett? Vegetables. Vegetables. Here I come from the west side. The left side. खरंच खूप मजा आली. पाऊस पडत होता, खूप हवा होती, आवाज व्यवस्थित आला नाही म्हणून मी आवाज म्यूट करून दिला, कारण की हवेचाच आवाज खूप होता. पण खरंच खूपच छान होतं. तुम्ही पण नक्की जा. पाऊस खूप वेळेला चालू झाला, त्याच्यामुळे आम्ही आता निघालो आहे घरी जायला. रस्त्यामध्ये जरा ऊन होतं, जरा बरं वाटलं. पण तुम्ही पण नक्की जा, खूप छान स्पॉट आहे. मस्त वाटतं, शांतता आहे. शांतता पाहिजे असेल तर नक्कीच जा बॅकवॉटरला. तर आता आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.